हाताला अजिबात चटका नाही बसत अशी प्रोसेस केल्यामुळे। तीळ लाडू बनवून इथे तयार आहेत, हाताला चटके न देता। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात। सगळ्यात आधी साहित्य काय घेतले, 3 पाव कप पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा कप गूळ आहे, रेग्युलर गूळ आहे। हवा असेल तर तुम्ही चिक्कीचा गूळ वापरू शकता। चिक्कीचा गूळ जर घेत असाल तर पाव कप चिक्कीचा गूळ आणि पाव कप रेग्युलर गूळ घेतला तरी चालेल, किंवा मग पूर्ण चिक्कीचा गुळाचा पण वापर करू शकता। त्याचबरोबर पाव कप शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, वेलची पूड आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा दूध। तर सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे। तर तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे, यामध्ये तीळ घालायचे आणि मध्यम आचेवरच एक 7 ते 8 मिनिट आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे। छान असा खरपूस सोनेरी रंग आला पाहिजे, हाय हीटवर भाजायचे नाही अजिबात, एकसारखे तीळ भाजले गेले पाहिजेत। या ठिकाणी जवळजवळ एक 7 ते 8 मिनिट मध्यम आचेवर हे तीळ मी एकसारखे भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल मस्तपैकी असा सोनेरी रंग आलेला आहे, खरपूस सोनेरी। आता हा तवा आपण बाजूला ठेवूयात, दुसरा तवा घ्यायचा। साहित्य सांगताना तूप पण आपल्याला लागणार आहे हे सांगायचं मी विसरले। तर आपल्याला इथे 1 चमचा साजूक तूप लागेल। यामध्ये आता गूळ घालायचा, गूळ किसून किंवा तुकडे करून घेऊ शकता। एक 3 ते 4 मिनिट हा गूळ आपण शिजवून घेऊयात, मेल्ट झाला पाहिजे गूळ व्यवस्थित। गूळ इथे व्यवस्थित मेल्ट झाला आणि मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिट मी हा व्यवस्थित गूळ शिजवून घेतलेला आहे। आता काय करायचं, आता यामध्ये 1 चमचाभर दूध घालतो आपण आणि हे मिक्स करून घ्यायचं। तर दूध कशासाठी घालतोय, कारण हा चिक्कीचा गूळ नाही आहे, आपला नेहमीचा गूळ आहे, पिवळा गूळ जो मिळतो, आणि त्याला बाइंडिंग असं येत नाही। जर आपण गूळ जस्ट मेल्ट करून त्यात बाकीचे जिन्नस घातले तर त्याला बाइंडिंग येत नाही। तर व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी इथे मी हे चमचाभर दूध घातलेलं आहे। यामध्ये दूध घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट हा पाक व्यवस्थित शिजवून घेऊयात। एक 2-3 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करायचा, वेलची पूड घालते, पटकन मिक्स करायचं। भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आणि हे पटकन मिसळून घ्यायचं। आता हे व्यवस्थित असं एकजीव झालं, मिसळून झालं की हाताला तळहाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, तूप चोळून घ्यायचं। चमचाभर हे मिश्रण घ्यायचं आणि आणखी 1 चमचा घ्यायचा। हे खूप गरम असतं, हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे 1 चमच्यातून दुसऱ्या चमच्यात घालून असा थोडासा लाडवासारखा आधी शेप करून घ्यायचा, जेणेकरून त्यामध्ये जी गरम स्टीम असते ती निघून जाईल। थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग असे हातात घेऊन लाडू करून घ्यायचे। थोडीशी त्याची स्टीम कमी झाली की मग चटका नाही बसत। तुम्ही बघू शकाल व्यवस्थित असे लाडू वळले जातात। गरम गरम असतानाच हे आपल्याला प्रोसेस करायची आहे, नाहीतर मग नंतर लाडूचा शेप येत नाही आणि लाडू नीट असे वळले जात नाहीत। परफेक्ट। शक्यतो 2 चमचे घ्यायचे, हाताला चटके दिले म्हणजेच लाडू नीट होतो तसं काही नाही। थोडंसं आपण जर स्मार्टली काम केलं तर ही थोडीशी किचकट प्रोसेस सोपी होऊ शकते।
थोडंसं असं 2 चमच्यामध्ये घ्यायचं, लाडवाचा शेप देत देत हे असं खालीवर करायचं. त्याची जी गरम हीट आहे ती कमी व्हायला मदत होते या प्रोसेसमुळे. आणि मग हातामध्ये घेऊन पटपट लाडू वळायचे. हाताला अजिबात चटका नाही बसत अशी प्रोसेस केल्यामुळे. मला चांगलं आठवतंय, आपल्या जनरेशनच्या आया हाताला चटके बसले तरी चालतील पण लाडू गरमागरम वळायचे असं सांगतात. हरकत नाही, आपण हाताला न चटके बसवताही लाडू करू शकतो. जर तुम्ही पहिल्यांदाच या रेसिपी बघत असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या माहितीसाठी हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्याच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल रंगामध्ये आयकॉन दिसेल, ते तुम्ही क्लिक करू शकता. ते क्लिक करण्यासाठी आणि सबस्क्राईब करण्यासाठी कुठलंही शुल्क नाही आहे, निःशुल्क आहे हे. आणि त्यामुळे काय होईल, पण हे सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला जीमेलच्या अकाउंटने लॉग इन करावं लागेल. यूट्यूबला लॉग इन केलं की मग तुम्ही सबस्क्राईब करू शकता. पण या ज्या रेसिपीज मी पोस्ट करत असते या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही या रेसिपीज मिस नाही करणार. तीळ लाडू बनवून इथे तयार आहेत. हाताला चटके न देता आपण हे लाडू बनवलेले आहेत. खूप छान होतात. विशेष म्हणजे टणक नाही होत. म्हणजे बऱ्याचदा तीळ लाडूमध्ये चावायला प्रचंड प्रॉब्लेम येतो. याला छान क्रिस्प राहतो, पण त्याचबरोबर ते चावायलाही खूप सोपे पडतात. तर या संक्रांतीला तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर पटकन फोटो काढा आणि आम्हाला madhurasrecipe@gmail.com वर पाठवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.